पहिल्या बाया, जुन्या बाया कपाळाला मोठं कुंकू लावायच्या बघा. आता मोठं कुंकू लावण्यामागं काय कारण आहे, काय भाव आहे? जेवढं मोठं कुंकू तेवढं मोठं माझ्या धन्याचं आयुष्य असावं, हा त्याच्या मागचा एक भाव आहे. मग मोठं कुंकू लावण्यामागं हाच भाव आहे ना. महाराज, जेवढं मोठं कुंकू तेवढं मोठं माझ्या धन्याचं आयुष्य असावं. या येवाई, राम राम. द्या जागा पाहुण्याला, लक्ष द्या माझ्याकडे. चला भाऊ, जेवढं मोठं कुंकू तेवढं मोठं माझ्या धन्याचं आयुष्य असावं. आता धनी एवढा बारीक करून ठेवलाय, दुर्बिणीने पाहावं लागतो धनी आहे का नाही कपाळावर. पण त्या धन्याला इज्जतच राहिली नाही महाराज. बाथरूमच्या भिंतीला धनी, कपाटाला धनी, आरशाला धनी, त्याची इज्जतच नाही. त्याच्या मनावर आहे धन्याला कुठं चिटकवायचं. बरोबर आहे ना. बरं, धनी बी मॅचिंगचा झालाय हा.